शिमला मिरचीची भाजी आपण नेहमीच वेगवेगळ्या प्रकारे करतो. आज मी तुम्हाला इतकी छान चवदार आणि टेस्टी अशी शिमला मिरचीची भाजी करून दाखवणार आहे. ही भाजी तुम्ही एकदा अशा प्रकारे ट्राय करून बघा आणि याची चव घेऊन बघा. खूप भारी लागते आणि नेहमी तुम्ही शिमला मिरचीची भाजी अशा पद्धतीने आवडीने करतात. तर इकडे बघू शकता छान अशी शिमला मिरचीची भाजी आज मी बनवली आहे, रस्सा भाजी. तर चला बघूया याला लागणारं साहित्य, बनवायची कृती. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा. हे बघू शकता इथे मी मोठ्या साईजच्या 2-3 शिमला मिरची घेऊन आले. मस्त हिरव्यागार अशा ताज्या शिमला मिरची घेऊन आले. पण नेहमी आपण भरवा शिमला मिरची किंवा वेगवेगळ्या प्रकार करतो त्यापेक्षा थोडंसं जरा वेगळं ट्राय करते. एक टमाटर वाफरले. इथे हिरव्या मिरच्याचा वापर करते मी. 2-4 हिरव्या मिरच्या याच्यातल्या घ्यायच्यात आपल्याला. आणि लसणाच्या पाकळ्या. अद्रक नाही वापरले तरी हरकत नाही आणि टाकली तरी काही हरकत नाही. आणि इकडे मी थोडेसे शेंगदाणे भाजून घेतलेत. बघू शकता हे असे थोडेसे भाजायचे, जास्त नाही भाजायचे. बस याच्या व्यतिरिक्त आपल्याला काही जास्त याच्यामध्ये साहित्य लागणार नाही. झटकीपट आणि खूप छान अशी ही भाजी होती. तर मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये सर्वप्रथम आपण हे शेंगदाणे थोडंसं बारीक करून घेऊया. लगेचच मिरची लसूण नाही टाकायची. सुरुवातीला हे शेंगदाणे थोडंसं एक राऊंड मारून घ्यायचा मिक्सरचा. हे बघा सुरुवातीला असं जाडसर थोडंसं वाटण करून घ्यायचं फक्त आणि फक्त शेंगदाण्याचं. आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या टाकायच्या. हे स्टेप बाय स्टेप याला वाटण करायचं आहे. एकदमच मिरची लसूण शेंगदाणे वाटायचं नाही. त्यामुळं काय होतं, व्यवस्थित वाटण्यात येत नाही आणि लगेचच लसूण असल्यामुळं चिकटपणा याच्यामध्ये तयार होतो. तर आपण आता लसूण मिक्स केलेला आहे. आता हे मी वाटण करून घेते. हे बघा लसूण पूर्णपणे याच्यामध्ये मिक्स झालेला आहे. आणि 2-3 आता मिरच्याचे तुकडे, जितकं पण तुम्हाला आवश्यकता असेल तेवढी मिरच्या याच्यामध्ये टाकून मग याचं वाटण करून घ्यायचं. शेंगदाणे लसूणसोबत बारीक बारीक तुकडे करून टाकायचे. आणि 1-2 राऊंड मारले की मस्त हे एकजीव होऊन जातात मिरची. हे बघू शकता मिरची शेंगदाणे लसूण परफेक्ट असं हे वाटण झाले. पाणी वगैरे टाकायचं नाही, अगदी ड्राय आणि सुक्कं पाहिजे आपल्याला याचं वाटण. आता ह्या मिरच्या आपल्याला कट करायच्या. तुम्हाला मी दाखवते याला कट कसं करायचं. हे बघू शकता हे असं कट करून घ्यायचे. याचे चौकोन भाग करायचे तर आपल्याला. हे बघू शकता याचे चौकोन भाग करते. हा देठाचा भाग काढून टाकायचा. या ब्या वगैरे जर आवडत असतील तर ठेवा, नाहीतर हे काढून टाकायचं. तर मी काढून टाकलेलं आहे. आणि चौकोन भाग याचे करते, म्हणजे चौकोन तुकडे करते. एकदा अशा प्रकारे शिमला मिरची नक्की ट्राय करा. हवं त्याच्यामध्ये 1 बटाटासुद्धा तुम्ही कट करून अशाच साईजचे तुकडे करून याच्यात टाकू शकता. बघा मस्त सुंदर असे हे चौकोन तुकडे करायचे. बी वगैरे नाही ठेवायची शक्यतो. आणि हे असं 3 शिमला मिरच्या ज्या होत्या त्या मी कट करून घेतल्यात. चौकोन भाग केलेत असे छानपैकी. मस्त भाजी तयार होती याची. आणि हे 1 टमाटर जे घेतलं होतं त्याला आता मी थोडंसं चिरून घेतलेलं आहे, जास्त बारीक नाही. कढाईमध्ये थोडंसं तेल ठेवलेत आपण याच्यामध्ये सुरुवातीला कढीपत्त्याची पानं टाकायची. खडे मसाले वगैरे काहीच टाकायचं नाही. अगदी सिंपल भाजी आहे, खूप मस्त गावरान पद्धत आहे. आणि माझी आईची पण हीच पद्धत आहे. नेहमी माझी आईचं कसं असतं, झटकेपट होणाऱ्या भाज्या करत असते. म्हणजे कमी वेळ असला किंवा काही असू दे, पण ती कशी झटकेपट भाज्या करते. नेहमी त्या बघते मी, लक्षात राहतं माझ्या. तर त्यामुळं ही आईचीसुद्धा पद्धत आहे माझ्या. शिमला मिरची गवारची शेंग वगैरे सगळ्या अशा प्रोसेसने करते ती झटकेपट. तर आता टमाटर आणि हे जे आपण वाटण केलं आहे ना शेंगदाणे लसूण मिरच्याचं, ते तेलामध्ये कढीपत्त्यासोबत मिक्स करून घ्यायचं. लगेच पाणी नाही टाकायचं. मंद आचेवर याला थोडंसं हे असं मिक्स करून घ्यायचं. आणि मग थोडंसं अर्धा चमचा पाणी टाकायचं, जास्त नाही टाकायचं. आणि हे टमाटे थोडेसे मॅश झाले, याच्यामधला थोडासा नरमपणा आला की आपण याच्यामध्ये मसाले टाकायचे. आता मिरची टाकली याच्यामध्ये म्हणून आपण लाल मसाला वगैरे काहीच टाकायचं नाही. फक्त हळद, गरम मसाला आणि चवीनुसार मीठ वगैरे टाकून घ्यायचं. तर इथे मी 2 चमचे गरम मसाला टाकला आहे, 2 चमचे धना पावडर टाकला आहे आणि अर्धा 1 चमचा हळद टाकते. आता हिरव्या मिरचीचं वाटण जर असेल ना तर त्यामध्ये ना हळद जरा चांगले टाकायचे. म्हणजे काय होतं, रंग मस्त येतो भाजीला. आणि लाल मसाला असला ना तर त्यामध्ये कसं असतं, हळद कवर होती कमी जरी टाकली तरी. पण हिरव्या मिरचीचं जर वाटण रस्सा वगैरे असतो त्यामध्ये जरा हळद थोडीशी, म्हणजे 1 चमचा टाकायची भरून. तर ते मी 1 चमचे हळद टाकून घेतलेले आहे. आणि सर्व मसाला हे आता भाजून निघतो आहे, छानपैकी परतला जातो आहे तेलासोबत. भरलेली शिमला मिरची
ही भाजी खाल्ल्यानंतर तुम्ही अगदी विसरून जाताल, कारण भरलेली शिमला मिरची म्हणलं की स्टफिंग करा, वाटण करा, त्यापेक्षा ही झटकेपट अशी मिरची खाल्ली ना बनवून तुम्ही, तर भरलेली शिमला मिरची किंवा वांग नक्कीच तुम्ही विसरून जाताल, कारण ह्याला चव तशीच आहे, बनवायची पद्धत मात्र वेगळी आहे. तर आता हे चांगलं मिक्स करून घेते. थोडासा मसाला चिटकला गेला आहे, कारण पाणी मी याच्यामध्ये जास्त टाकली नाही. काही हरकत नाही, असं काढून घ्यायचं आणि मग एकजीव करून घ्यायचं. ही भाजी सकाळी टिफिनसाठी मी बनवत आहे. तर व्हिडिओ आवडलास तर नक्की लाईक करा, असे छान छान रेसिपी बघण्यासाठी. तर मस्त तेल सुटलेलं आहे मसाल्याला, बघू शकता. खूप छान असा हा मसाला भाजला गेला आहे. आता आपण याच्यामध्ये कट केलेल्या शिमला मिरच्या टाकून घ्यायच्या. हे बघा, आणि थोडंसं पाणी टाकायचं, कारण मग चिटकला जाणार नाही मसाला. आणि आपल्याला कसं मिरच्या थोड्याशा शिजवायच्या पण आहेत, कच्च्या आहेत. तसं तर वाफेवरसुद्धा होऊ शकतात, पण आपल्याला थोडासा रस्सा पाहिजे, जेणेकरून कसं भाकरीबरोबर राईसवर खाता येईल. चवीनुसार मीठसुद्धा टाकून घ्यायचं. इथे हळद, गरम मसाला, धना पावडर आपण टाकलेला आहे, त्यामुळे आता काहीच टाकायची गरज नाही आहे. फक्त याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मंद आचेवर छानपैकी पूर्ण मसाल्याची कोटिंग लावून घ्यायची. आपण जे वाटण केलं आहे ते शिमला मिरचीमध्ये एकदम सेट झालेलं आहे. हे बघू शकता. ही अशी शिमला मिरचीची भाजी ना खरंच खूप भारी लागते. सेम प्रोसेसमध्ये तुम्ही वांगं, बटाटा वगैरे सगळं करू शकता. दोडका, भेंडी अशा भाज्या खूप होतात ह्या मसाल्यामध्ये अशा पद्धतीने. त्याच्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी टाकले. मला थोडीशी ग्रेव्ही म्हणजेच रस्सा हवा आहे, त्यामुळे आता मी याला 2-3 मिनटं देते मंद आचेवर. एक उकळी फुटलेली आहे, सुंदर अशी उकळी फुटलेली आहे. याला मिक्स करून घेऊयास चारी बाजूनी, जेणेकरून काय होतं मसाले परत एकदा कवर होऊन जातं. तर हे बघू शकता, एक 4 मिनटातच आपली भाजी तयार झाली. सुंदर अशी थिक ग्रेव्ही तयार झाली. शेंगदाण्याचं जे वाटण केलं ते एकदम परफेक्ट झालेलं आहे, शिजून निघलेली आहे छानपैकी. आणि मस्त आपली ही थिक अशी झमझमीत चणचणीत अशी शिमला मिरचीची भाजी शेंगदाणे लसूण वाटून केलेली ही मस्त लागते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. त्याचा गरमागरम प्लेटमध्ये मी सर्व करते. तर बघू शकता किती छान अशी ही शिमला मिरचीची एका वेगळ्या प्रकारची, म्हणजे केली तर असेल बहुतेक, पण ज्यांनी नसेल केली त्यांनी नक्की ही भाजी ट्राय करा. आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईबर करा. गरमागरम भाकरीसोबत, ज्वारीच्या रोटीसोबत आणि चपाती, भात वगैरे सोबत तुम्ही याला खाऊ शकता. चला, भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये.